नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही आता घरी निघालोय. घरी म्हणजे अजून टाइम लागेल कारण लास्ट दिवस आजचा तिसरा दिवस. त्या इथे घरी राहत होतो आम्ही. आणि आणि हे आमचं रात्री आम्हाला तिकडे रात्री नाही दिवसाचं फिरायला गेलेलो आम्ही. संध्याकाळी तिकडे भेटला होता. नाचत नाचत आमच्याकडे आला. तो रात्रभर मग आमच्याकडेच होता. आता पण सकाळी पण लगेच उठवायला पण आला. त्याला आता घेऊन जातो खाली. काय प्यायला हे उतरू नको रे, उतरू नको, घाबरू नको. बघ असा एकदम किट किट आहे. चालेल कश मुंबईकर आले. रात्री माणसं झोपलेली पण चांगली एकदम. काय एकदम स्पेशल म्हणजे असं काय एसी रूम मध्ये झोपलेली. तर फायनली आम्ही आता आमचा कॅम्प संपला आणि निघालो आता. पॅकिंग वगैरे गाड्या वगैरे काढल्या. निघालो आता जरा मॅडमची वाट बघता. मॅडमना एक प्रश्न विचारायचा आहे. अच्छा गाडी बंद कर. आवाज येतोय मला, गाडीचा आवाज येतो त्याच्यात. मॅडम आले. मॅडम इकडून. मॅडम कसा वाटला कॅम्प? म्हणजे गाव कसा वाटला? एकदम भारी. आणि तुम्ही पण सांगलं की एका शब्दात नको, एकदा शब्दात नको. एकदम मस्त. त्या मॅडम लगेच या. आणि सबस्क्राईब करा चॅनलला. मॅडम गाव कसा वाटला? खूप छान. एका शब्दात आमचा कॅम्प खूप सुंदर झालेला आहे आणि हा अनुभव आम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवणार आहोत. धन्यवाद. थँक्यू. चला रामपूरला भेटू तुम्हाला. येतो मागून. मावशी चला घ्या तुमच्यासाठी गुलाब. चला येऊ परत कधी यायला झालं तर. चला मावशी बाय. चला भेटू आता. गाडी माझी पुढे गेले, मी गाडीवर जातोय. भुरुम भुरुम. पिंकी पण सोडायला आम्हाला. 2 दिवस सोबत होती. ए पिंकी चला. आमची गाडी आली न्यायला. गाडी लावतो पुढं. हे चला रे. मोबाईल लावतो इकडे पुढे. असाच फायनली निघालो. खरंच खूपच असं वेगळं एक्सपिरियन्स भेटला. कारण की कॅम्प घराच्या बाहेर राहिलो आम्ही 3 दिवस. तर पण जरा जास्तच खुश आहे. आता प्रवास करायचा आहे 2 तास. चगडी गाडीवाले काका मस्त आहेत आमचे. सांभाळून गाडी चालवतात बाबा. सकाळी आमच्या आधी असेल